केळवली, साताऱ्यातील डोंगर कुशीत वसलेलं सुंदर असं गाव आणि त्याच गावाला लाभलेला सुंदर असा धबधबा म्हणजे केळवली धबधबा. सुप्रभात मंडळी, मी शिवराज कराणे पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आणि आपल्या नवीन मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये सफरनामा विथ शिवराजमध्ये स्वागत करतो. आत्ता वाजलेत 7 आणि आपण आज जाणार आहेत साताऱ्यामधील एक नवीन धबधबा आपण एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग करूया आजच्या ब्लॉगला सुरुवात. आदल्या दिवसापासूनच पावसाची रिपरिप चालू होती, म्हणून बाईकने जायच्या ऐवजी कारने जायचा निर्णय घेतला. केळवलीला जाण्यासाठी आम्ही कात्रज, सातारा, परळी ते केळवली असा रस्ता पकडला होता. पुण्यातून केळवली धबधब्याचे अंतर हे 134 किलोमीटरच्या आसपास भरत होते आणि साताऱ्यातून केळवली हे 30 किलोमीटरच्या आसपास आहे. ऑगस्ट असल्यामुळे रस्त्यावरती भरपूर गर्दी होती. भरपूर लोक पर्यटनासाठी बाहेर पडलेले होते आणि आम्ही सुद्धा 15 ऑगस्टचे निमित्त साधून केळवलीला निघालो होतो. पेटपूजा करून थोडेसे फोटो क्लिक करून आम्ही पुन्हा मार्गस्थ झालो. समोरून दिसणारा खंबाटकी घाट आधीपेक्षा अधिकच खुलून दिसत होता. साताऱ्यातून पुढे गेल्यावर ते सुंदर असा निसर्ग चालू झाला होता. सज्जनगड, परळीचे धरण असे खूप सारे टप्पे आम्ही बघत बघत केळवली धबधब्यापर्यंत पोहोचणार होतो. तर हे आहे उरमोडी धरणाचं बॅकवॉटर. भारी वाटते. आणि हा आहे पहिला स्टॉप.
उरमोडी धरण. उरमोडी नदीवरील परळी गावातील आणि सज्जनगडाच्या पायथ्याशी असलेले नयनरम्य असं धरण. उरमोडी नदीचा उगम तसा साताऱ्यातील कास पठार येथे होतं आणि महाराष्ट्रातील सगळ्यात उंच धबधबा हा उरमोडी नदीवरच आहे, वजराई धबधबा. तर मंडळी, या समोरच्या मळक्या पायवाटेने येऊन आपण इथे गाडी पार्क केलेली आहे आणि समोर जो डांबरी रस्ता दिसतोय त्या रस्त्याने 16 किलोमीटर पुढे जाऊन आपण केळवली धबधब्यापर्यंत जाणार आहोत आणि ते आपलं शेवटचं ठिकाण असणार आहे आजचं. चला तर मग जाऊयात केळवली धबधब्यावर. पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान. आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. त्यासी नाही जाणीव शेतीची, त्यासी नाही जाणीव शेतीची, त्यासी नाही जाणीव शेतीची. करील काय कल्पना युक्तीची काय कल्पना युक्तीची करील काय कल्पना युक्तीची तर मंडळी, केळवलीला जाताना आपण एका सुंदर अशा स्पॉटवर थांबलेलो आहोत आणि तुम्ही माझ्या मागचा धबधबा तुम्ही बघत असाल आणि सुंदर असा हा दरीचा व्ह्यू दिसतोय आपल्याला. ए बन्या, कसं वाटतंय तुला लोकेशन? कडक, एक नंबर, भारी आहे ना? एक नंबर, क्लास. तर मंडळी, आपण पोचलेलो आहोत केळवली गावामध्ये आणि केळवली गावापासून 2 ते 2.5 किलोमीटरचा ट्रेक आहे. चला तर मग आपण जाऊयात केळवली वॉटरफॉलसाठी. तर मग कसं वाटतंय लोकेशन? आता थोडासा नाश्ता करून आम्ही ट्रेकला सुरुवात करतोय. थोडीशी भूक लागली म्हणून जेवण करून घेतो. आधी भजी नाही तर चहा वगैरे खाऊन घेतो. जेवण नाही, नाश्ता करून घेतो आणि मग ट्रेकला सुरुवात करतो.
आहेस ना बॅग सोडायच्या बेतावर आहे. काय पण्या काय आहे ना काय काल एकदम ओके. मग घेऊ का तुला बिस्किट पुडा घेता आलं नाही. मित्रांनो तुम्ही मागचा व्ह्यू बघू शकता. भारत माता की जय. वंदे मातरम. सो फायनली केळवली धबधबा आपल्याला दिसायला लागलेला आहे. हाच तो केळवली धबधबा आणि आपण आता याच्या बेसला जाणार आहोत. चला तर मग जाऊया. नाणेमाचीच्या व्लॉगला तुम्ही जो प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप आभार. तसेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि घंटी दाबायला विसरू नका.